पुसद येथे वंचित बहुजन आघाडीचा जनआक्रोश मोर्चा, महाराष्ट्र प्रवक्ते डॉक्टर फारुख अहमद यांचा मोर्चात सहभाग। दिनांक 2 ऑगस्ट 2023 रोजी पुसद येथे जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते। हा मोर्चा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून छत्रपती शिवाजी चौक ते सुभाषचंद्र बोस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महात्मा गांधी चौक या मार्गे उपविभागीय अधिकारी कार्यालयास धडकला। यावेळी पुसद येथील केवटे परिवाराच्या हत्यारांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, केवटे परिवाराला न्याय मिळालाच पाहिजे अशा गगनभेदी घोषणांनी पुसदकरांचे या मोर्चाने लक्ष वेधले होते। मणिपूर येथील कुकी आदिवासी महिलांची नग्न धिंड काढून क्रूर चेष्टा करणाऱ्या आरोपींचा जाहीर निषेध असे फलक मोर्चेकऱ्यांच्या हाती दिसून आले। या मोर्चाला ग्रामीण भागातील महिला व कार्यकर्त्यांची लक्षणीय उपस्थिती होती। या जन आक्रोश मोर्चाचा समारोप पुसद उपविभागीय कार्यालय येथे झाला। येथे या मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये झाले। या सभेस संबोधित करताना महाराष्ट्र प्रवक्ता डॉक्टर फारुख अहमद म्हणाले, जाती व धर्माच्या नावाखाली देशाच्या पवित्र संविधानाचा व सत्तेचा वापर करून असंविधानिक कृत्य करून हुकुमशाह पद्धतीने राज्यकारभार चालवला जात आहे। दलित आदिवासी मुस्लिम यांना टार्गेट करून त्यांच्या हत्या व खून केला जात आहे, तरी शासन प्रशासन संवेदनशील का नाही हा जाब विचारण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उपविभागीय अधिकारी तथा सहायक जिल्हाधिकारी कार्तिके एन एस यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले। या मोर्चात राज्य प्रवक्ता डॉक्टर फारुख अहमद, यवतमाळ जिल्हा प्रभारी मोहन राठोड, जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद राऊत, जिल्हा महासचिव डी के दामोदर, जिल्हा उपाध्यक्ष श्यामराव राठोड, जिल्हा संघटक मौलाना हुसेन, जिल्हा परिषदेत प्रमुख मौलाना शेख, मदार महिला कार्यकर्ते यवतमाळ, वंचित तालुका आघाडीचे पुसद तालुका अध्यक्ष बुद्ररत्न भालेराव, शहराध्यक्ष जय आनंद उबाळे, संतोष जोगदंडे, आनंद भगत, उत्तम ढोले, प्रसाद खंदारे, राजरत्न लोखंडे, डॉक्टर अरुण राऊत, रेखा पाईकराव, वंदना भवरे, विद्या नरवाडे इत्यादी कार्यकर्ते पदाधिकारी यांची लक्षणीय उपस्थिती होती। प्रतिनिधी मायाताई सागर पाईकराव, यवतमाळ। गिरीश केवटे आणि राहुल केवटे यांची जी हत्या झाली कशासाठी झाली? ते मारेकरी हॅपी बर्थडेचा केक कापताना तलवार वापरू लागले। अरे आमच्या बहुजनांनी नकली दिवाळीची बंदुकीवर इंस्टाचा रील टाकली तर तुम्ही घरून उचलून देता। दिवाळीची बनावट प्लास्टिकची बंदूक घेऊनही जर कोणी स्टेटस टाकलं तर उचलून गेले, त्याला ठाण्याला घेऊन जाता। आणि उघड पुसद मध्ये तलवारीने केक कापण्याचं काम होत होता। टाइम्स 9 मराठी, ध्यास नव्या संकल्पात।